नमस्कार मित्रांनो, मी मॅडी इंदळकर. आमच्या कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा. तर बाजूक आवाज येता थोडं थोडं पोरांचो, म्हणजे बारकी बारकी पोरा खेळतात. तर तुमका मी दाखवतोय. तुमका आता थंय दिसतात की नाही माका आता दिसत नाही, कारण का इकडे जरा थोडंसं काळोख असा. तर ते बघा खेळतात तिकडे, त्यांचा आवाज येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असो अवतार म्हणजे आता मी झोपलेलो आहे. म्हणजे संध्याकाळ झाली, संध्याकाळचे 5 वाजले असत आणि मग ती पोरांचा आवाज येलो तेव्हा मी उठले. तर आता जाणार असं खेळूक. तर डायरेक्ट मी तुमका भेटलो आहे संध्याकाळी संध्याकाळी. कारण काय आज काहीतरी घराकडे स्पेशल असं मला वाटतं. कारण काय मावशी सकाळी बोलत होती की संध्याकाळी आपल्याला काहीतरी घावणे करूचे. तर घावणे आणि मका वाटतं सुका चिकन असं त्यांच्या घरात विषय चालू होतो, म्हणजे माझ्या बहिणीचं आणि मावशीचं. तर बघूया संध्याकाळी मी नक्की बाजारात जाईन आणि चिकन वगैरे घेऊन येईन. तर आज शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आजची व्हिडिओ म्हणजे रेसिपीची व्हिडिओ असतेली. तर कशा प्रकारचे घावणे आणि कशा प्रकारचं चिकन बनतं आपल्या घरात आज, तर मी तुमका थोडक्यात दाखवणार. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि नवीन जर असाल आपल्या चॅनलवरती तर आमच्या कोकणच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका. तर चला मग आता खेळून बिळून झाल्यानंतर मी येईन आणि मग व्हिडिओ सुरुवात करेन. तोपर्यंत ब्रेक घ्या. तर मित्रांनो, जस्ट खेळून दिल्यानंतर आत्ता मी आंघोळ करून फ्रेश झालो आहे. तर आता जाते मी चिकन आणूक. तर चिकन आणूक बघत होते तो बिट्टो कोण हा काय सोबत तर कोण नाही. तर मग आता मला एकट्याकच जाऊचं लागतं. तर मी आता डायरेक्ट चिकन घेऊन इल्यानंतरच तुमका मी भेटीन. मग काय पुढे काय असत तसं दाखवतलं आहे. तोपर्यंत पुन्हा एकदा चालू राहा ब्लॉगवरती. मी तोपर्यंत चिकन घेऊन येते. तर चला मग. तर वाटपाची आणि कांद्याची सोय झालेली आहे, म्हणजे वाटप करून ठेवल्या मावशी. वाटप म्हणजे करूच अजून, खोबरा कापून ठेवलं ना. आणि इकडे कांदो भाजून घेता. तर बघा मावशी कांदो भाजता. तर असं तो कांदो चांगलं भाजून घ्यावं लागतो. आपल्याला काय शॉर्टकटमध्ये चिकन बनवून जाता, जसं लवकर होईल तर आम्ही बघणार. तर आता खोबरा पण आतमध्ये टाकल्यानं कावली. तर आता कांदो आणि खोबरा एकत्र भाजता हळूहळू. किती वळा कातलं घे? दोन वळा खोबरा कापलेला असता. तर बाय आमच्या काही फिरत गेला, काही घरात नाही वाटता. बाई गेला काहीतरी बाहेर. पहिल्यानंतर टेकावं कामाला लावता. टेका आता काय कांदे कापूक लावलं चांगला 5 मिनटं तरी खोबरा. 5 मिनटं नाही, गॅसवरती हा म्हटल्यानंतर लवकर भाजत. थोडाफार कलर पण चेंज झालो आता. तर मित्रांनो, चिकन साफ करून झालेला असता. हे बघा, बघू शकता. तर 2 किलो चिकन आणलेला होता, साफ करून झाला. तर आता ते का मॅरिनेट करूसाठी मी चिकन मसालो आणि आला लसूण पेस्ट आणलं आहे. तर मग ते आता मग मॅरिनेट करूसाठी ह्या टोपात टाकलेला आहे. तर हे 2 चिकन मसाले.
आला लसूण पेस्ट 2, चांगला मिक्स करून घ्यायचा. तर या चांगला मिक्स झाला असा तर ते एका अर्धा तास तरी ठेवता लागत मॅरिनेटसाठी. त्याचे काय जास्त ठेवतंय तोपर्यंत मावशी काय करतात तिच्याकडे आपण जाऊया. तर हा बघा घावण्याच्या कामासाठी मावशी सुरुवात केला नसा. तर ह्या भिडा ना गे त्या भिडा म्हणतात. मावशी आमची कशी कॅमेरो इलो जवळ की लाजता बोलाक बघत नाही. त्या भिडा तापला जोरात. तर ह्या तांदळाचा पीठ आहे ना की गव्हाचा तांदळाचा. आणि इकडे हे बघा तेल असा आणि तेलात कांदो म्हणजे तो कांदो असं भेड्याक लावूचो लागता फिरवचा लागतं थोड्या वेळासाठी. तर आपलं पहिलोच घावणो बघूया कसं येतं. पहिलोच घावणो जरा चुकीचं झालो. जरा जाड इलो म्हणता मावशी. पीठ जाडा की या नाही तर पाणी टाकून अजून जरा जाड इलो. तर होईत पुढचे येणारे चांगले येतील. ह्या पीठ आता जरा जाड घेतल्या नसा असं वाटतं माका तरी. अजूनच पातळ येऊ हवे. म्हणजे थोडक्यात आंबपोळी असता तसा झालेला याचा. अजून हो काय बघूया आता दुसरा राऊंड कसा पडता. पाणी वगैरे टाकलं ना जायचं जरासा पातळ गेला बघूया. मिक्सर बंद कर. कांदोला हे केलं तुला या होता काळं पाहिजे. होल कसे येत नाही पण ते
पण जाडं दिलं ना. काढा भाजीची दही झाली तर पटकन उकळतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुढे पुढे घावणे बनत जाणार. आणि त्यानंतर इकडच्या साईडला आता आम्ही चिकन ठेवणार. मावशीक थोडीशी मदत करणार. म्हणजे थोडक्यात मी काम पण करणार आणि माझा ब्लॉग पण चालू राहणार. तर बघत राहा. यासाठी काय ते मी चिकन बनवणार, शॉर्टकट पद्धतीत बनवणार. आपल्यात काय हायफाय बनवता नाही. पहिली गोष्ट आमचं असं सीन आहे, जसं झटपट होईल तसं आम्ही बघणार. झटपटमध्ये चांगलं बनवणार. तर आता थोडे थोडे ते घावणे येऊक लागलेत, चांगले आणलेत. कारण काय मावशी म्हणत होती की ह्या जरा म्हणजे एका भेडा बोलतात. तर त्या भेडा किती वर्ष वापरला नव्हता अशी मावशी म्हणता. आणि त्याचा वापर झाला नसल्यामुळे काम करत नाही आता नीट. तर आता थोडे थोडे चांगले येऊक लागले असत. पुढे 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 काढीत मावशी. तर चला पुढच्या कामाक लावूया. वाटाप खडवलेला आहे तिथं. ओके, वाटाप आता मी मिक्सरमध्ये लावून घेतो आहे. आपल्या इथे वाटाप आता. तर चला मग मिक्सर. आमचे थोडे झालेले
झालेले असत. आम्ही चिकन बनवतोय, घरी चिकन असतं. चला कामाक लागूया. तेल टाकलेलं असं, त्यानंतर लसूण, की मसाला जरासं टाकू, कारण काय वाटपात टाकलेलं होतं. नंतर मग तिखट वगैरे व्हायचा, चांगला मिक्स करून घ्यायचा. नंतर या वाटप टाकल्यानंतर मॅरिनेट केलेला चिकन होता तो टाकून घ्यायचा. बघा चांगला चिकन मिक्स करून घ्यायचा. हा बहुत गेला तर मिक्स झालेला असा. पडला बाहेर पडला. पाणी वगैरे टाकलेला असा. आता का नाही म्हटलं तरी शिजायसाठी 15-20 मिनटं तरी लागतली. तर आता आपण 15-20 मिनटं त्याला शिजू दे. जास्त केलं तर तोपर्यंत घावणे केलं नसतं ते बघा. संपला काय की घेऊचा. तर चला मग चिकन शिजूची वाट बघूया. डायरेक्ट आता चिकन शिजल्यानंतर भेटणार तुमका मी इकडे. तोपर्यंत मावशी उरलेले असतात ते बनवीत. तर डायरेक्ट आता मी चिकन शिजल्यानंतर भेटीन आणि घावणे झाल्यानंतर भेटीन. तर मित्रांनो मी इले आता मंदिराकडे काही जरा बाहेर इले फेरबटको मारूक. तर ह्यो आपलो हेमंत भाई, त्यानंतर आपला मरलेश भाई, दोघं जण इकडे झोपलेत मंदिराच्या इथे, म्हणजे आपला समाज मंदिराच्या इथे. असा सध्या गरमीचे दिवस असल्यामुळे कसा गावागावाली लोक कसे कोण खळ्यात झोपतात, कोण स्लॅबच्या घर असलं तर टेरेसवरती झोपतात. तर हे दोघं जण झोपलेत आणि तो मरल्याचा मित्र तिघं जण झोपले. अजून थोड्या दिवसांनी मी पण येईन झोपू, सुरुवात करून. कशी जास्त गरमी झाली की मग येऊ काय. मग जेवलास ना दोघं जण? तू जेवलं मरल्या हो? पाणी पिण्याची व्यवस्था मस्तपैकी थंड पाणी आणलेला. तर चला आमचं आता चिकन शिजता. आता मी जाईन बघू चिकन शिजता काय. चिकन शिजला तर मग पुढच्या पुढे. तर मित्रांनो चिकन शिजलेला असा, घावणी पण तयार झालेली असत. तर आता मी जेवूक बसतोय. तर चला मग चिकन आणि घावणे खाऊन बघणार मी, तुम्ही पण यावं खाऊ. तर पुन्हा एकदा सांगतोय, ही जर तुमका व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझी वाट बघत राहा. मी लवकरच येईन नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा एकदा. तर आतासाठी टाटा आणि
बाय बाय. You